व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी अभिषेक. आपलं स्वागत आहे आपल्या सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे चेस फॉर बिगिनर्स, म्हणजेच ओळख बुद्धिबळाची. मित्रांनो, मागील भागात आपण बघितलं की बुद्धिबळामध्ये सामना अनिर्णित कसा होतो, ड्रॉ कसा होतो, यासाठीची आपण एक परिस्थिती बघितली आणि ती परिस्थिती म्हणजे स्टेलमेट. जर तो भाग तुम्ही बघू शकला नसाल तर वरच्या कोपऱ्यामध्ये जे आय बटन आहे तिथे तुम्हाला त्या भागाची लिंक मिळून जाईल. या सिरीजचे बाकी भाग सुद्धा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आजच्या भागात आपण ड्रॉच्या अनिर्णित राहण्याच्या बाकी परिस्थितींबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला बघूयात. आता आपल्या समोर आलेले सुरुवातीची मांडणी. यामध्ये तुम्ही पटावरची सर्व मोहरे बघू शकता. सामना अनिर्णित कधी राहतो? जेव्हा तुमच्या पटावरचे सर्व मोहरे संपून जातात आणि शेवटी फक्त तुमचा राजा आणि प्रतिस्पर्ध्याचा राजा शिल्लक राहतो, त्यावेळी सामना अनिर्णित होतो. त्याचा निकाल लागू शकत नाही. म्हणून पहिली परिस्थिती आहे की दोन्ही संघाचा राजा शिल्लक आहे. परिस्थिती क्रमांक 2 आणि परिस्थिती क्रमांक 3 म्हणजे दोन्ही संघांचे फक्त राजेच शिल्लक आहेत आणि कुठल्या तरी एका संघाकडे घोडा तरी आहे किंवा उंट तरी आहे आणि बाकी कुठलेच मोहरे नाही आहेत. म्हणजे पटावर 3च मोहरे उपलब्ध आहेत. यावेळी सुद्धा सामना अनिर्णित होतो. आणि परिस्थिती क्रमांक 4 यामध्ये दोन्ही संघाचे राजे शिल्लक आहेत, पण त्या व्यतिरिक्त दोन्ही संघाचे उंटच उपलब्ध आहेत आणि ते सुद्धा एकाच घरातले, म्हणजे काळ्या घरातली उंट असतील किंवा दोन्ही सुद्धा सफेद घरातील उंट असतील. या सर्व परिस्थितींमध्ये पटावर या मोहऱ्यांव्यतिरिक्त कुठलेही मोहरे उपलब्ध नाही पाहिजेत. क्रमांक 1 दोन्ही संघाचे केवळ राजेच शिल्लक आहेत. आता या पटावर तुम्ही बघू शकता की काळ्या संघाचा सुद्धा राजाच फक्त बाकी आहे आणि सफेद संघाचा राजा बाकी आहे. या व्यतिरिक्त पटावर कुठलेही मोहरे नाही आहेत. आता या सामन्याचा निकाल लागू शकत नाही. आता समजा सफेद संघाची चाल आहे, सफेद संघ काय करू शकणार आहे? तो त्या काळ्या राजाच्या जवळच्या घरात जाऊ शकणार नाहीये, कारण की काळ्या राजा मात करेल आणि काळ्या राजासाठी सुद्धा सेम परिस्थिती आहे. त्यामुळे या सामन्याचा निकाल लागू शकत नाही. तर अशा वेळी आपण या सामन्याला ड्रॉ म्हणतो, अनिर्णित राहिला सामना असं म्हणतो. परिस्थिती क्रमांक 2 आता तुम्ही बघू शकता दोन्ही संघाचे पटावर राजेच शिल्लक आहेत आणि त्या व्यतिरिक्त सफेद संघाचा घोडा सुद्धा शिल्लक आहे. तरी सुद्धा हा सामना अनिर्णित ठरवला जातो, कारण यामध्ये काळ्या राजावर मात होऊ शकणार नाही. तुम्ही प्रयत्न करून बघा. परिस्थिती क्रमांक 3 यामध्ये तुम्हाला दिसेल की 2 राजे उपलब्ध आहेत आणि 1 उंट उपलब्ध आहे. या परिस्थितीमध्ये काळ्या राजावर मात होऊ शकणार नाही, ज्यामध्ये सामना अनिर्णित ठरवला जातो. परिस्थिती क्रमांक 4 यामध्ये तुम्ही बघू शकता की दोन्ही राजे उपलब्ध आहेत आणि त्या व्यतिरिक्त 2 मोहरे पटावर आहेत. एक म्हणजे सफेद संघाचा सफेद घरातील उंट आणि काळ्या संघाचा सफेद घरातीलच उंट. तर या परिस्थितीमध्ये सामना अनिर्णित ठरवला जातो. आता तुम्ही लक्षात घ्या, आता काळ्या संघाचा जो उंट दिसतो तो सुद्धा सफेद घरातील उंट आहे. पण जर का हा उंट काळ्या घरातील असता, जसं की या परिस्थितीमध्ये, तर सफेद संघाचा उंट आहे तो सफेद घरातील आणि काळ्या संघाचा उंट काळ्या घरातील आहे. तर हा सामना पुढे होऊ शकतो. हा अनिर्णित सामना नाहीये. आता तुम्हाला सांगायचं आहे, आपण जे नियम बघितले, आपण ज्या परिस्थिती बघितल्या, त्यानुसार ही परिस्थिती अनिर्णित किंवा ड्रॉची आहे का हे तुम्ही मला सांगा. नाही, कारण की ही परिस्थिती कुठल्याच परिस्थितीमध्ये बसत नाहीये. आता इथे तुम्ही बघितलं की दोन्ही राजे तर उपलब्ध आहेत, पण
सफेद संघाकडे उंटा आहे आणि काळ्या संघाकडे घोडा आहे. तर परिस्थिती क्रमांक 1 नुसार दोन्ही राजेच पटावर पाहिजेत आणि बाकी कुठलेच मोरे नाही पाहिजेत. ती परिस्थिती पण बसत नाहीये. परिस्थिती 2 बघितली की ज्याच्यामध्ये उंटा आहे आणि 2 राजे आहेत, तर ते सुद्धा बसत नाहीये, कारण की काळ्या संघाचा घोडा अधिक आहे. परिस्थिती क्रमांक 3 नुसार बघितलं तर दोन्ही राजे तर आहेत, घोडा सुद्धा आहे काळ्या संघाचा, पण इथे गरज नसताना हा उंट सुद्धा आहे. तर त्यामुळे ही परिस्थिती अनिर्णितची नाहीये, सामना पुढे होऊ शकतो. आता ही परिस्थिती बघा, ही अनिर्णितची परिस्थिती आहे का तुम्ही मला सांगा. नाही, कारण की आपण परिस्थिती क्रमांक 4 बघितली, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की 2 राजे उपलब्ध आहेत आणि दोन्ही संघाचे उंट उपलब्ध आहेत, पण ते एकाच घरातील उंट आहेत. पण या परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं तर सफेद संघाचा उंट आहे तो काळ्या घरातील आहे आणि काळ्या संघाचा जो उंट आहे तो सफेद घरातील आहे. तर हा सामना पुढे होऊ शकतो. हा सामना अनिर्णित किंवा ड्रॉ अजून तरी नाहीये. आता ही पटावरील मांडणी बघा, यामध्ये दोन्ही संघाचे राजे आहेत आणि एक काळ्या संघाचा उंट आहे सफेद घरातील आणि सफेद संघाचा एक प्यादा शिल्लक आहे. तर ही ड्रॉची परिस्थिती आहे का. नाही, कारण की परिस्थिती क्रमांक 3 नुसार दोन्ही संघाचे राजे शिल्लक पाहिजेत आणि उंट शिल्लक पाहिजे एका संघाचा. तर या परिस्थितीमध्ये सफेद संघाकडे एक प्यादा सुद्धा आहे, त्यामुळे ही परिस्थिती अनिर्णित नाही, सामना पुढे खेळला जाऊ शकतो. आता ही परिस्थिती बघा, यामध्ये सामना अनिर्णित आहे की नाही हे तुम्ही मला सांगा. नाही, कारण की परिस्थिती क्रमांक 2 नुसार दोन्ही संघाचे राजे तर शिल्लक पाहिजेत आणि कुठल्या तरी एकाच संघाकडे घोडा किंवा उंट शिल्लक पाहिजे. आता या परिस्थितीमध्ये दोन्ही संघाकडे घोडे आहेत, तर हा सामना पुढे खेळला जाऊ शकतो. हा सामना ड्रॉ किंवा अनिर्णित नाहीये. आता बघा, सफेद संघाकडे एक हत्ती आहे आणि दोन्ही संघाचे फक्त राजेच पटावर आहेत, बाकी कुठलाही मोरा पटावर नाहीये. तर ही परिस्थिती ड्रॉची आहे की नाही. नाही, कारण हत्ती असेल तरी पण खेळ पुढे खेळला जाऊ शकतो. ही परिस्थिती आपल्या कुठल्याच परिस्थितींमध्ये बसत नाहीये. या परिस्थितीमध्ये तुम्ही मला सांगा की सामना अनिर्णित आहे की नाही. नाही, कारण की हे कुठल्याच परिस्थितीमध्ये बसत नाहीये. दोन्ही संघाकडे फक्त प्यादाच आहे, पण तरी सामना पुढे खेळला जाऊ शकतो. मला आशा आहे की तुम्हाला मी सांगितलेल्या या परिस्थिती कळल्या असतील आणि आता तुम्हाला सामना अनिर्णित राहिला आहे का हे तुम्हाला पटावरचे मोहरे बघून तुम्हाला सांगता येईल. या व्यतिरिक्त ड्रॉसाठी आणखी काही मोजक्या परिस्थिती आहेत, जसं म्हणजे परपेच्युअल चेक किंवा रिपिटेटिव्ह मूव्ह, म्हणजे जिथे तुम्ही 50-75 वेळा सारखी जर तुम्ही चाल करत राहिला तर सामना अनिर्णित होतो. पण सध्या तुम्ही त्याकडे लक्ष देण्याची गरज नाहीये. सध्या तुम्ही या परिस्थिती लक्षात ठेवा फक्त. पुढच्या भागामध्ये आपण आणखी एका विषयावर माहिती घेणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.